So we were seeing the PCR, okay, that is polymerase chain reaction. The device which is required for PCR, it is called as thermal cycler, and PCR is in vitro amplification of the desired DNA segment, which requires DNA containing the desired segment to be amplified. Many molecules of the 4-deoxyribonucleoside triphosphatase, that is DNTPs, then excess of 2 primer molecules, then heat stable DNA polymerase enzyme and appropriate quantities of magnesium ions. आता आपण PCR बघत होतो. सो जो डिव्हाइस आहे PCRसाठी जो लागतो त्याला आपण थर्मल सायक्लर म्हणतो. आता PCRमध्ये इनविट्रो ॲप्लिकेशन होतं. आपल्याला हवे असलेलं DNA सेगमेंटचं, आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टी लागतात. तर काय काय लागतं? पहिलं गोष्ट जी DNA लागतो, ज्याच्यामध्ये आपल्याला हवं तो डिझायर्ड सेगमेंट असतो जो आपल्याला ॲम्प्लिफाय करायचा आहे. जे 4-deoxyribonucleoside ट्रायफॉस्फेट आहेत, ज्याला आपण DNTPs म्हणतो, त्याचे खूप सारे मॉलिक्युल्स लागतात. नंतर 2 प्रायमर मॉलिक्यूल लागतात. ओके, देन हीट स्टेबल DNA पॉलिमरेज एन्झाईम लागते आणि मॅग्नेशियम आयन्सची ॲप्रोप्रिएट क्वांटिटी लागते. नाव ही आहे आपली PCRची मशीन. ओके, याबद्दल तुम्ही इंटरनेटवरून जास्त माहिती काढू शकता. आता आपण मेकॅनिझम बघूया PCRचा. ॲट द स्टार्ट ऑफ द PCR, द DNA सेगमेंट and the access of the 2 primer molecules, then the 4-deoxyribonucleoside triphosphase, that is DNTPs, and the thermostable DNA polymerase, they are mixed with in Eppendorf tube, and the following operations are performed sequentially. Okay, so जेव्हा मेकॅनिझम PCRमध्ये काय होईल, जेव्हा स्टार्ट होतो PCR त्यावेळेला तो DNA सेगमेंट ॲक्सेस जे 2 प्रायमर मॉलिक्युल्स आहेत ते 4 DNTPs आणि जो थर्मोस्टेबल DNA पॉलिमरेज आहे हे एकत्र यांना मिक्स केलं जातं एक ट्यूबमध्ये, ज्याला म्हणतो आपण इपेंडॉर्फ ट्यूब. आणि मग काही स्टेप्स 1 2 3 4 असे होतात. सो पहिल्या स्टेपमध्ये सिक्वेन्शियली या स्टेप्स होणार आहेत. सो पहिली जी स्टेप आहे, नाव इन द फर्स्ट स्टेप द रिॲक्शन मिक्सचर इज हीटेड to a temperature of 90 to 98 degrees centigrade, so that the 2 strands of the desired DNA are separated, and this is called as denaturation. Okay, we'll see the figure also. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये हे जे रिॲक्शन मिक्सचर आहे त्याला 90 to 98 डिग्रीज टेम्परेचरपर्यंत डिग्री सेंटीग्रेडला हीट केलं जातं, आणि जे डिझायर्ड DNAचे जे स्ट्रँड्स आहेत ते 2 स्ट्रँड सेपरेट होतात. याला म्हणतो आपण डिनॅच्युरेशन. त्याच्यानंतर सेकंड स्टेपमध्ये द मिक्सचर इज अलाउड टू कूल ॲट अबाउट 40 to 60 डिग्री सेंटीग्रेड, अँड दिस विल परमिट द पेअरिंग ऑफ द प्रायमर टू द कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्सेस इन द DNA, अँड दिस स्टेप इज कॉल्ड एज ॲनिलीन. आता सेकंड स्टेपमध्ये जो मिक्सचर आहे याला आता कूल केलं जातं. टेम्परेचर असतो 40 to 60 डिग्री, आणि यामुळे जे प्रायमर आहे त्याचं कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्सेसचे DNA आहेत त्याच्याबरोबर पेअरिंग होईल, आणि यालाच म्हणतो आपण ॲनिलीन. म्हणजे पहिली स्टेप आहे डिनॅच्युरेशन, सेकंड आहे ॲनिलीन. देन थर्ड स्टेप द टेम्परेचर अगेन इज रेज्ड to 70 to 75 degrees centigrade, and this allows the thermostable TAC polymerase, DNA polymerase, to use the single stranded DNA as template and act as it adds the nucleotides. This is called as primer extension, and it takes around 2 minutes duration. So तिसऱ्या स्टेपला टेम्परेचर इन्क्रीज केलं जातं 70 ते 75 डिग्री, आणि मग दी एन्झाईम आहे थर्मोस्टेबल एन्झाईम टॅक पॉलिमरेज DNA पॉलिमरेज ही
जो सिंगल स्ट्रँड DNA, जे DNA सेपरेट झाले होते सिंगल स्ट्रँड झाला आहे, तो टेम्पलेट म्हणून ॲड करतो आणि मग त्याला न्यूक्लिओटाइड्स ॲड केले जातात. याला म्हणतो आपण प्रायमर एक्सटेन्शन आणि जवळजवळ याला 2 मिनटं लागतात. ओके. So DNA replication through the polymerase chain reaction, we will see the figure of that. पहिल्यांदा one copy of desired D gene is there. It goes the first step, that is denaturation, at about 90 to 98 degrees centigrade, and then the DNA, two DNA strands, they get separated. The second process takes at about 40 to 60 degrees centigrade, and this is called as the annealing of the primers. Then after that, the replicating DNA strands, they use the enzyme Taq polymerase, and about the temperature is 70 to 75 degrees centigrade, and then the two copies, the nucleotides are added to it, and then the third thing happens, that is the two copies of the desired gene, that is the renaturation, takes place. Now from the first step to the third step, this is the first cycle which is complete, and the second cycle continues again to form 4 copies of the desired DNA. Then cycle continues to produce secondary 2n copies of the DNA. Okay, so this is about the polymerase chain reaction. One cycle takes around 3 to 4 minutes, and to begin the second cycle, DNA is again heated to convert the double-stranded DNA into single-stranded, and in an automated thermal cycler, the above 3 steps are automatically repeated 20 to 30 times. Thus, at the end of n cycles, 2:n copies of the DNA segments are produced, and this machine performs the entire operation automatically and very precisely. Once the desired number of cycles is completed, the amplified DNA segment is purified by gel electrophoresis, and after its sequences, the amplified DNA segment can be inserted into a cloning vector, and the desired gene can be obtained from gene library. आता ही जी सायकल आहे, एका सायकलला जवळजवळ 3 ते 4 मिनटं लागतात, आणि त्यानंतर सेकंड सायकल तयार होते, सुरू होते. यावेळेला परत अगेन DNA हीट केला जातो. जो डबल स्टँडर्ड DNA आहे त्याचं कन्व्हर्शन सिंगल स्टँडर्डमध्ये होतं, आणि या ॲटोमॅटिक थर्मल सायक्लरमध्ये जे 3 स्टेप्स आहेत, पहिलं जे डिनॅच्युरेशन, सेकंड ॲनेलिंग, आणि तिसरं जे आहे रिनॅच्युरेशन, ह्या जे 3 स्टेप्स आहेत त्या ॲटोमॅटिकली रिपीट होतात 20 ते 30 वेळेला, आणि सायकलच्या एंडला, म्हणजे n सायकल्सच्या एंडला 2:n कॉपीज DNA सेगमेंट्सच्या बनवल्या जातात. आणि ही जी मशीन आहे याचं जे ऑपरेशन आहे ॲटोमॅटिकली स्वयंचलित आहे, आणि खूप खूप ॲक्युरेटली प्रिसाइसली ते होतं. एकदा का आपल्याला हव्या असलेल्या सायकल्स कंप्लीट झाल्या की जो ॲम्प्लिफाईड DNA सेगमेंट आहे त्याला बाकी जेल इलेक्ट्रोफोरेसिसने प्युरिफाय केलं जातं, आणि त्याच्या सिक्वेन्सेसनी जो ॲम्प्लिफाईड DNA सेगमेंट आहे तो क्लोनिंग वेक्टरमध्ये टाकला जातो किंवा इन्सर्ट केला जातो, आणि आपल्याला हवी असलेली जीन या जीन लायब्ररीच्या प्रोसिजरने नंतर मिळवली जाते. ओके, नाव दिस वॉज अबाउट द polymerase chain reaction. Now we will see the biological tools. Okay, there are 3 types of the biological tools, and those are enzymes, second are the cloning vectors or the vehicle DNA, and the third one is the competent host, that is the cloning organisms for transformation with the recombinant DNA. म्हणजे बायोलॉजिकल टूल्स हे 3 टाईप्सचे आहेत. जेव्हा रिकॉम्बिनंट DNA बरोबर ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे, आणि हे जे 3
टूल्स आहेत ते काय आहेत? पहिले आहेत एन्झाईम्स, दुसरं आहे क्लोनिंग वेक्टर म्हणजे जो व्हेहिकल DNA, आणि तिसरा आहे कॉम्पिटंट होस्ट म्हणजेच तो क्लोनिंग ज्यांच्यामध्ये ज्या ऑर्गॅनिझम्समध्ये क्लोनिंग केलं जाणार आहे. सो फर्स्ट वी विल सी द एन्झाईम्स. Different enzymes include lysozymes, nucleases such as exonucleases, endonucleases, restriction endonucleases, then DNA ligases, DNA polymerases, alkaline phosphatases, and reverse transcriptases. Okay. जे एन्झाईम्स वापरले जातात त्या वेगवेगळ्या आहेत, जसं लायसोझाईम्स आहेत, न्यूक्लियसेसमध्ये एंडोन्यूक्लियसेस येणार, एक्झोन्यूक्लियसेस येणार आणि रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसेस येणार. त्याच्यानंतर DNA लिगेसेस आहे, त्याच्यानंतर DNA पॉलिमरेसेस, अल्कलाईन फॉस्फटेसेस आणि रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेसेस या एन्झाईम्स वापरल्या जातात. सो वन बाय वन आपण या एन्झाईम्स बघणार आहोत. एन्झाईम्स नंतर आपण सेकंड वेक्टर्स बघूया आणि त्याच्यानंतर आपण कॉम्पिटंट होस्ट बघूया. सो रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स, the enzymes that can cut the phosphodiester bonds of the polynucleotide chains, these are called as the nucleases. These are of two types, exonuclease and endonuclease. So exonucleases, they cut the nucleotides from the ends of the DNA strands, and whereas the endonucleases, they cut the DNA from inside or within the DNA. During the 1970s, it was found that bacteria contain nucleases that could recognize short nucleotide sequences with duplex DNA, and they cut. Okay. म्हणजेच एन्झाईम्स जे आहेत, रेस्ट्रिक्शन एन्झाईम आपण बघणार. ज्या एन्झाईम फॉस्फोडायस्टर बॉन्ड ज्या पॉलिन्यूक्लियोटाईड चेनमध्ये आहे त्याला कट करतात, त्याला आपण न्यूक्लियसेस म्हणतात, किंवा न्यूक्लियसेस हे कटिंग एन्झाईम्स आहेत. त्या दोन टाईपचे आहेत, एक्झोन्यूक्लियस आणि एंडोन्यूक्लियस. एक्झोन्यूक्लियस हे न्यूक्लियोटाइड्सला DNAच्या एंडला कट करतात, DNA स्ट्रँडच्या, आणि एंडोन्यूक्लियसेस DNAच्या आतमध्ये कट करतात. 1970sमध्ये असं बघितलं गेलं की बॅक्टेरियामध्ये न्यूक्लियसेस आहेत, आणि हे जे न्यूक्लियसेस बॅक्टेरियामधले होते ते शॉर्ट न्यूक्लियोटाईड सिक्वेन्स ओळखू शकतात, ज्यामध्ये ड्युप्लेक्स DNA आहे, आणि मग ते त्यांना कट करू शकत होते. द फॉस्फोडायस्टर backbone at highly specific sites on both strands of duplex is cut by these enzymes called restriction endonucleases, or simply restriction enzymes. They were given this name because they are used by the bacteria to destroy various viral DNAs that might enter the cell, thereby restricting the potential growth of the virus. जे फॉस्फोडायस्टर बॅकबोन आहे त्याला स्पेसिफिक साईट्सला दोन्ही स्ट्रँड्सच्या ड्युप्लेक्सला कट केलं जात होतं या एन्झाईम्सने, आणि म्हणून या एन्झाईम्सला आपण रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसेस म्हणतो, किंवा सिम्पली त्यांना आपण रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स म्हणतो. आता ह्या जे रेस्ट्रिक्शन एन्झाईम्स आहेत त्यांना रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियस रेस्ट्रिक्शन म्हणतो, कारण ते बॅक्टेरियामध्ये यूज केले गेले, आणि हे बॅक्टेरियामध्ये दुसरे जे व्हायरसचे DNA होते बॅक्टेरियामधले, जे त्या सेलमध्ये आलेले आहेत, बाय चान्स आले होते, त्यांचं ग्रोथ रेस्ट्रिक्ट करतात किंवा त्यांची ग्रोथ थांबवायची काम करतात, आणि म्हणून त्यांना आपण रेस्ट्रिक्शन एंडोन्यूक्लियसेस म्हटलं गेलं. ओके. सो दस this restriction enzymes, they act as defense mechanism, and the bacteria protects its own DNA from the nucleolytic attack by methylating the bases at susceptible sites and the chemical modification that blocks the action of the enzyme. म्हणजेच हे रेस्ट्रिक्शन एन्झाईम आहेत ते डिफेन्स मेकॅनिझमसारखं काम करतात, आणि बॅक्टेरियाला स्वतःच्याच DNAपासून प्रोटेक्शन मिळतं, कारण जे न्यूक्लियोलायटिक अटॅक होणार आहे ज्या बेसेस मिथायलायटिंग बेसेसच्या काही ससेप्टिबल साईट्सला केमिकल मॉडिफिकेशन होतं, ज्यामुळे त्या एन्झाईमची ॲक्शन ब्लॉक केली जाते.